ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, 1976 मध्ये विश्व भारतीय विद्यालयाचा पुरस्कार देऊन मदर तेरेसा यांना गौरविण्यात आलं आणि त्यावेळेला पंतप्रधान असलेले इंदिरा गांधी यांनी म्हटलं की आज खरोखर मी धन्य झालेली आहे. आज मी एका महान पवित्र व्यक्तीसमोर आहे, ज्या व्यक्तीने ख्रिस्ती प्रेम काय आहे हे तिच्या स्वतःच्या कृतीद्वारे जगाला दाखवून दिलेलं आहे. एवढंच नाही तर पुढे होऊन एक नम्र बनून इतरांची सेवा कशी करावी ह्याची जाणीव देखील तिने सर्वांना करून दिलेली आहे. बरीच वर्ष जगाने ह्या नम्र, साध्या आणि गोरगरिबांची सेवा करणाऱ्या एका धर्मक भगिनीकडे पाहिलं आणि तिच्याकडून नम्रतेचा धडा त्यांनी घेतला. इसवी सन 12व्या शतकामध्ये असिसी ह्या शहरामध्ये एका श्रीमंत कुटुंबात जन्माला आलेल्या आणि मोठं झाल्यानंतर शूर सरदार होण्याचे स्वप्न पाहणारा एक युवक होता, ज्याने एक दिवस आपल्या सर्व संपत्तीचा त्याग केला आणि नम्रतेचा अंगरखा त्याने स्वीकारला इतरांची सेवा करण्यासाठी. हा युवक दुसरा तिसरा कोणीही नसून असिसीकर संत फ्रान्सिस होता. मँचेस्टर युनायटेड ह्या क्लबमध्ये खेळणारा फुटबॉलर फिलिप पॅट्रिक, जो फेमस होता, ज्याच्याकडे भरपूर संपत्ती होती, नाव होतं, एक दिवस हा खेळाडू आपल्या सर्व संपत्तीचा, नावाचा त्याग करतो आणि डॉमिनिकन संघामध्ये प्रवेश करतो धर्मगुरू होण्यासाठी, नम्रतेचं जीवन जगण्यासाठी. अशा पुष्कळ व्यक्ती आहेत ज्या आपल्याला नम्रतेचं सुंदर उदाहरण देत आहेत किंवा देत असतात. आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू आपल्याला नम्रतेचं जीवन स्वीकारण्यासाठी, जगण्यासाठी पाचारण करत आहे. शुभवर्तमानामध्ये आपण नुकतंच ऐकलं की त्याच्या शिष्यामध्ये वादविवाद चाललेला होता आणि हा वादविवाद कशासाठी? सर्वात श्रेष्ठ कोण, सर्वात मोठा कोण, ह्यासाठी हा वादविवाद चाललेला होता. अहंकारी वृत्तीमुळे झालेल्या लढाया, उद्ध्वस्त झालेली कुटुंब, तुटलेली नाती, ह्याची जाणीव प्रभू येशूला होती आणि त्याला ठाऊक होतं की त्याचे शिष्य हळूहळू या अहंकारी वृत्तीला, त्यांच्या अंगी ही अहंकारी वृत्ती घेत होते आणि नम्रतेपासून दूर जात होते, त्याच्या शिकवणुकीपासून दूर चाललेले होते, अहंकाराला ते बळी पडत चाललेले होते. आणि म्हणूनच एका छोट्या बाळाला प्रभू येशू समोर करतो आणि सांगतो, जो कोणी ह्या बाळाला माझ्या नावाने स्वीकारतो तो मला स्वीकारतो. लहान बाळ जे निष्पापी असतं, ज्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा मत्सर नसतो, सुडाची भावना नसते, स्वार्थी वृत्ती नसते, अहंकारी वृत्ती नसते, असे एक सुंदर निष्पापी जीवन जगण्यासाठी आणि निर्मळ मनाचं जीवन जगण्यासाठी प्रभू येशू आपल्या सर्वांना पाचारण करत आहे. बोले तैसा चाले त्याची मंदावी पावले. प्रभू येशू जसा बोलला तसा तो चालला आणि त्याने नम्रतेचा धडा ह्या जगाला दिला. जेव्हा आपण प्रभू येशूच्या जीवनाकडे पाहतो तेव्हा आपल्याला 3 महत्त्वाच्या गोष्टींची जाणीव होते. पहिली गोष्ट म्हणजे लोकांनी प्रभू येशूचा जय जयकार केला, त्याने केलेल्या चमत्काराची त्यांनी वाहवा देखील केली, परंतु प्रभू येशूने त्याच्यामध्ये समाधान मानलं नाही, गर्वाने तो फुगून गेला नाही, अहंकारी वृत्ती त्याच्यामध्ये निर्माण झाली नाही, तर त्याला त्याच्या पलीकडेही जायचं होतं. पलीकडे जाऊन माणूस घडवायचा होता आणि त्या माणसाला परमेश्वराच्या प्रेमाची ओळख करून द्यायची होती. आणि म्हणूनच त्यांनी नम्रतेचं जीवन स्वीकारलं, तो नम्र बनला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभू येशू स्वार्थी नव्हता, तर तो निस्वार्थी होता. आपल्या स्वतःच्या भोवती त्याने स्वार्थाची भिंत उभारली नाही, तर त्याच्या पलीकडे तो गेला, निस्वार्थी बनला आणि ह्या निस्वार्थीपणामुळे इतरांच्या डोळ्यात असलेले अश्रू, इतरांच्या अंतःकरणातील दुःख, वेदना त्याची देखील त्याला जाणीव झाली. इतरांच्या डोळ्यांतील अश्रू त्याला दिसले आणि ह्याच निस्वार्थी वृत्तीमुळे त्या डोळ्यांतील अश्रू पुसण्यासाठी, दुःख हलकं करण्यासाठी तो पुढे सरसावला. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या दुःखात देखील तो नम्र झाला. आपल्या बरोबर असणारे आपले लाडके शिष्य आपल्याला एक दिवस सोडून पळून जातील, आपल्याला नाकारतील, मरणाचं ते भयानक दृश्य त्याच्या समोर त्याला दिसत होतं.
शिष्य त्याला सोडून पळून जातील हे देखील त्याला ठाऊक होतं, तरी देखील तो म्हणतो, हे पित्या, माझ्या इच्छेप्रमाणे नव्हे तर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. त्याच्या दुःखामध्ये देखील त्याने नम्र बनून तो दुःखाचा प्याला त्याने स्वीकारला. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या जीवनामध्ये अडथळा निर्माण करणारी वस्तू म्हणजे आपली अहंकारी वृत्ती, आपली स्वार्थी वृत्ती. आणि याच अहंकारी वृत्तीमुळे आज भरपूर लढाया झालेल्या आहेत. इतिहासामध्ये आपण पाहतो, कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, आपापसातील नाती तुटलेली आहेत. ह्या नात्याला प्रेमाचं आणि आपुलकीचं खतपाणी घालण्याऐवजी आपण अहंकारी वृत्तीला, स्वार्थी वृत्तीला जवळ करून बसलेलो आहोत. आपल्या स्वकीयांपासून आपण दूर गेलेलो आहोत. आपापसामध्ये संवाद थांबलेला आहे आणि गैरसमज मात्र वाढलेला आहे. आणि ह्याचं कारण म्हणजे आपली अहंकारी वृत्ती. याच अहंकारी वृत्तीमुळे माणूस सत्ता मिळवण्यासाठी धडपड करत असतो. आणि म्हणूनच आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये याकोब ह्या त्याच्या पत्रामध्ये सांगत आहे, लोभाने तुम्ही सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करता आणि अहंकारी वृत्तीने जी सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता, जी माणसं सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करतात अहंकारी वृत्तीमुळे आणि लोभाने, ती कधीच आनंदी नसतात. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, याच अहंकारी वृत्तीमुळे आपलं मन कधी कोणतीही गोष्ट ऐकण्यास तयार नसते. आणि जेव्हा आपलं मन कोणतीही गोष्ट ऐकण्यास तयार नसते तेव्हा प्रत्येक गोष्टीचा विरोध केला जातो. आपल्या हृदयाचे दरवाजे आपण बंद ठेवत असतो आणि हृदयाचे दरवाजे बंद ठेवल्यामुळे परमेश्वराच्या सहवासाचा आपल्याला कधीच अनुभव येत नाही. आणि आपण ह्या स्वार्थी वृत्तीला, अहंकारी वृत्तीला जवळ करतो. म्हणूनच संत पेत्र ह्या त्याच्या पहिल्या पत्रामध्ये सांगतो, अहंकार हा जगातील पापाचं कारण आहे, जगाच्या नाशाचं कारण आहे. परमेश्वर गर्विष्ठाचा विरोध करतो आणि जे लीन आहेत, नम्र आहेत, त्यांच्यावर त्यांची कृपा असते. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्याला सर्वांना हीच अहंकारी वृत्ती सोडून देऊन नम्रतेचा अंगरखा परिधान करण्यासाठी पाचारण करत आहे. इस्रायलमध्ये तुम्हाला ठाऊक असेल 2 समुद्र आहेत. गालिल समुद्र, सी ऑफ गॅलिली अँड द डेड सी, मृत समुद्र. ह्या 2 समुद्रांना यार्देन नदीकडून, द रिव्हर जॉर्डन, यार्देन नदीकडून पाणी मिळत असतं. परंतु ह्या 2 समुद्रामध्ये जर आपण पाहिलं तर फरक हा जाणवतो की मृत समुद्रामध्ये कोणत्याही प्रकारचे मासे नाहीत, अवतीभोवती पक्षी दिसून येणार नाहीत. जर आपण गालिल समुद्राकडे पाहिलं तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, सुंदर प्रकारचे असे वेगवेगळ्या नाना प्रकारचे पक्षी तिकडे फिरत असतात, भरपूर लोक असतात. सुंदर असं रम्य वातावरण ह्या गालिल समुद्राकडे आपल्याला पाहायला मिळतं. ह्याचं कारण काय असेल? ह्याचं कारण हे आहे की त्यांना एकाच नदीकडून पाणी मिळतं, परंतु मृत समुद्राला मिळणारं पाणी तिकडेच राहतं, ते दुसऱ्या बाजूने बाहेर जात नाही. गालिल समुद्राला पाणी मिळतं, ते दुसऱ्या बाजूने बाहेर दिलं गेलं जातं. ह्या समुद्राकडे पाहून आपल्याला हा बोध घेऊया की आपलं ख्रिस्ती जीवन देखील ह्या गालिल समुद्राप्रमाणे असायला हवं. जे प्रेम आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रभू येशूकडून मिळालेला आहे, जो नम्रतेचा धडा आपल्याला प्रभू येशूकडून मिळालेला आहे, तो केवळ आपल्या स्वतःसाठी स्वार्थी बनून, अहंकारी बनून मर्यादित न ठेवता आपल्याला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. ते प्रेम आपल्याला इतरांना द्यायचं आहे. नम्रतेचं जीवन जगून इतरांची सेवा करण्यासाठी आपल्याला पुढे व्हायचं आहे. तेव्हाच आपलं ख्रिस्त जीवन हे सुंदर जीवन बनू शकतं. ख्रिस्त हा केवळ आपल्या शब्दात नाही, तर ख्रिस्त आपल्या कृतीमध्ये देखील दिसून यायला हवा. आज पुष्कळ लोक ही भयानक परिस्थितीतून जात आहेत. ह्या कोरोनाच्या महामारीमुळे अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, उपासमारीची वेळ आलेली आहे, कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत, लहान मुलं अनाथ झालेली आहेत. आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये अहंकारी वृत्ती आणि स्वार्थी वृत्ती आपल्या मनात न बाळगता एक नम्रतेचा जगा परिधान करून इतरांची सेवा करावी, ह्यासाठी आपल्या सर्वांना पाचारण केलं गेलेलं आहे. इतरांच्या डोळ्यांतील अश्रू पुसण्यासाठी, एकमेकाला आधार देण्यासाठी आज ख्रिस्त आपल्याला पाचारण करत आहे, पुढे बोलावत आहे. आणि आपल्या हातून हे सुंदर काम केलं जावं, परमेश्वराची कृपा आपल्याला मिळावी. मदर तेरेसाप्रमाणे
संत फ्रान्सिस असिसीकर प्रमाणे नम्रतेचा अंगरखा परिधान करून ख्रिस्ताचं उदाहरण, सुंदर असं उदाहरण आपण जगाला द्यावं म्हणून आपल्या परमेश्वराची कृपा मिळावी म्हणून आजच्या हा पवित्र मिसाबलीमध्ये आपण प्रार्थना करूया. आमेन.